अपर्णा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने। तर पनीर बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे 3 लिटर दूध। या दुधाची साय मी काढून घेतले। आता दूध गरम करायला ठेवू। दूध हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं। दूध गरम झालं की दुधामध्ये आपल्याला 4 लिंबाचा रस टाकायचा आहे। तर इथे मी 4 लिंबू घेतले आहेत, ते कापून घेते। तर लिंबाचा रस तुम्ही वाटीत काढून घेतला आणि त्यावर टाकला तरी चालेल, पण मी इथे डायरेक्ट दुधामध्येच पिळून घेते। दूध हे व्यवस्थित गरम झालं पाहिजे। तर इथे दूध गरम झालं आहे। आता लिंबू पिळून घेऊ। लिंबू पिळले की लगेच चमच्याने ढवळायचं, म्हणजे दूध व्यवस्थित फाटतं। तर मी इथे 4 लिंबूचा रस टाकून घेतला आहे। आणि दूध हे व्यवस्थित फाटलं आहे। दूध आणि पाणी हे वेगळं झालं आहे। असं दूध फाटलं की गॅस बंद करून घ्यायचा। आता हे फाटलेलं दूध काढून घेऊ। तर एक डब्बा किंवा टोप घेऊन त्यावर चाळण ठेवून घ्यायची। आता यावर पातळ असा कापड टाकून घ्यायचा। तर इथे मी चाळणीवर कापड टाकून घेतला आहे। आता यावर फाडून घेतलेलं दूध गाळून घेऊ। आता हे कापड 4ही बाजूने उचलून घ्यायचं। आणि पोटली सारखं करून पिळ द्यायचा, म्हणजे पाणी लवकर निघून जाईल। हे बघा, अशा पद्धतीनं। आता हे पोळपाटावर किंवा ताट उकडा घालायचा आणि त्यावर ही पोटली ठेवून घ्यायची आणि यावर जड वस्तू ठेवायची। मी इथे कुकरमध्ये पाणी भरून ठेवून घेते। जेवढं जास्त तुम्ही वजन ठेवाल तेवढं पटकन पनीर तयार होईल, वेळ कमी लागेल। तर आता आपण हे 20 मिनिटांसाठी ठेवून देऊ। यामध्ये मी अजून पाणी टाकून घेते, म्हणजे ते व्यवस्थित दाबलं जाईल। आता हे 15 ते 20 मिनिट तरी असंच ठेवायचं।
आणि हे जे गाळून निघालेले पाणी असतं ते फेकून न देता भाजीमध्ये वापरू शकतो। तर इथे 20 मिनिट झाले आहेत। आता बघूया आपलं पनीर कसं झालंय। पनीर हे व्यवस्थित तयार झालेलं दिसतंय, काढून बघू। तर हे बघा किती छान आपलं पनीर तयार झालं आहे, तेही इतक्या सोप्या पद्धतीने, एकदम घट्ट असं। आता कट करून बघू। तर तुम्ही बघू शकता किती मस्त पनीर झालेलं आहे। तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपी व्हिडिओमध्ये। धन्यवाद।